झाड लवकर लागतं नाही. आज 30 डिसेंबर 2021 रोजी आपल्या महाविद्यालयाचे कर्मचारी आणि आमचे मित्र सुरासे सर यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथे आपला जो प्रकल्प आहे एक झाडा जीवनाचा, तर ह्या झाडाचा त्यांनी पालकत्व स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि यासाठी त्यांचे मनोगत आपण जाणून घ्या. मनोगत आम्ही व्यक्त करणं जरा अवघड आहे. हरकत नाही. याच्यात पालकत्व तुम्हाला स्वीकारायचं आहे. तुमचा जो उपक्रम आहे तो खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे असं या ठिकाणी लक्षात येत आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही आवाहन केलंय की या झाडाचं पालकत्व आम्ही स्वीकारावं, जे आम्हाला मंजूर आहे आणि या झाडाचं पालकत्व मी या आज रोजी स्वीकारतो. ज्या वेळेस महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांचे वाढदिवस असतील, प्रत्येकाने किमान एक झाड लावावं मी असं सर्वांना आवाहन करतो.